धर पकड. अरे मला अनबॉक्सिंग कर. काय उघड. नवीन फोन घेतोय ना तू, मला बोलले तू कर ना आता. मी कशाला अनबॉक्स तुझ्यासाठी घेतलाय तू. माझ्यासाठी. हॅलो. कुठे आहे. हा दादा इकडेच आहे, बोल ना. जरा बाहेर जायचं होतं, मोबाईल घ्यायचा आहे मला. मोबाईल घेतोय. हां बरं ठीक आहे, चालेल. आलो एक 10 मिनिटात आहे मला. ठीक आहे, मी तुमच्या इथे येतो, तिकडे भेट. ओके ओके ठीक आहे, चालेल. ओके. अरे व्हिडिओच काढायला आलास का काय. काय चला. अरे आता मागच्या महिन्यातच नवीन मोबाईल घेतलेलास ना, परत घ्यायचं आहे अजून. चला बस ये झालं. काय यार तू काय पैशांचा उदला करतोयस काय, मला तेच समजत नाही रे. दादाला काय सुचत नाही, नुसता महिन्याला नवीन मोबाईल घेतोय. काय आता काय बोलणार, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की असं दर महिन्याला नवीन मोबाईलवरती खर्च करणं बरोबर आहे का आणि योग्य आहे का. चांगला कुठला मोबाईल आहे आता लेटेस्ट घेऊ शकतो. आता लेटेस्ट आता आपल्या यूजवरती आहे, आपल्याला कसा यूज आहे काय आहे. थांबा हेल्मेट घालायसाठी 2 मिनटं. तर हेल्मेट घालतोय. हां तर सेफ्टी पण महत्त्वाची आहे. पहिला जातोय चेंबूरला. विनू कुठला मोबाईल चांगला आहे लेटेस्ट. आत्ता मी बघत होतो तो विवोचा V25 Pro एक नंबर आहे. तो V25 कसा आहे. V25 Pro एक नंबर आहे, म्हणजे कॅमेरा वगैरे एकदम बेस्ट आहे. आपल्याला आता यूज मस्त होईल म्हणजे त्याचा असा. ठीक आहे, ब्लॉग बिगसाठी लागेल. चल बघू. ठीक आहे, तर मग तोच घ्यायचा दादा. चल ना बघू ना, अजून तिकडे गेलो अजून भेटतील, व्हरायटी भेटतील चांगल्या. बरं ठीक आहे, चालेल. चलो. पहिला आलो चेंबूरला. चेंबूरच्या विजय सेल्समध्ये चेक करू कितीपर्यंत आहे. नाही भेटला की पुढे बघू अजून. एकदम प्रो विवो V25 Pro. दादाला काय नवीन मोबाईल घ्यायचा आहे, काय दादा हाऊस करते काय समजत नाही. दर महिन्याला नवीन मोबाईल घेतोय. कौन मॉडल का बोल वीडियो क्यों बना रहे इसका 25 इसका VSP है. क्रेडिट कार्ड पे इस पर कैशबैक ऑफर चल रहा है. कैश पे लेना है, उस पर डिस्काउंट बता दो कितना. कौन लेते हैं कैश पे, तो वो ऑलरेडी ऑफिशियल प्राइस इसके लिए. झालं. ते बोलतात परमिशन घ्यायचं ब्लॉगची. कोणाची घ्यायची परमिशन. कोणाची परमिशन घ्यायची. मैनेजर से बात कर लीजिए आप जाके, अगर वो अलाउ करेगा तो कोई प्रॉब्लम नहीं. लेकिन प्रॉब्लम क्या है यहाँ पे. प्रॉब्लम क्या है. प्रॉब्लम है सर, तभी तो मैं बोल रहा हूँ ना, एक बार मैनेजर से डिस्कस कर लीजिए आप. अगर वो अलाउ करता है आप करिए, आपको कोई प्रॉब्लम नहीं है सर. अभी यहाँ काम करते हैं, हमको भी जवाबदारी देनी पड़ती है. इतना कैमरा तो लगा है. कैमरा लगा है तो फिर ये हमारी सिक्योरिटी के लिए लगा है ना. तो ये मेरी सिक्योरिटी के लिए है. आप पर्सनली, ये मेरी सिक्योरिटी के लिए है. आप पर्सनली लेके आ रहे हो, उसको नहीं बना मेरी सकते ना सिक्योरिटी के लिए है ना. ऐसे अलाउ नहीं कर सकते ना सर हम लोग भी. होगा डिस्काउंट इसमें. कैश पे तो वही रहेगा सर, सेम. और कितना कम होगा उसमें. क्रेडिट कार्ड पे कैश बैक है, बाकी वो ऑलरेडी डिस्काउंट प्राइस है. इथले कर्मचारी खूप उद्धट आहेत. कधीच येऊ नका इकडे. ऑलरेडी मी आधी मोबाईल घेतलेला, जो आता होता तो उद्धट आहे खूप. आधी मी पण मोबाईल घेतलेला एक महिन्याभरापूर्वी. इथं प्रॉपर सगळा व्हिडिओ काढलेला आणि ते व्हिडिओ आपली अपलोड पण आहे. तेव्हा कोणीच काय बोललं नाही, हा कोणी होता. असले असतात काय काय. जाऊ दे, अशांकडे लक्ष द्यायचं नाही. आपण दुसरीकडे ट्राय करूया आता. ठीक आहे, चलो. नाही वर कुठं तिकडं जागा असतं ना. आता पुढे आलो रिलायन्स डिजिटलमध्ये. इकडे बघूया कितीला भेटतोय. हार्ड कॅशवरती मोबाईल घेतोय, तरी पण सांगतायत डिस्काउंट नाही देणार. वरती घे गाडी. नाही थांब. निघावं लागेल ना पटकन. निघावं तर लागेल. जर काय होत असेल तर मग येऊ रिटर्न.
थांब, एक काम कर, ह्याच्यावर चढवली असती बरी झाली असती. नको, आपटेल गाडी, आपटेल म्हणून बोलतोय. एक काम कर, इकडे चढव, इथं लाव. रिलायन्स बंद कर. नाही, धरूनच ठेवला पाहिजे घट्ट एकदम. इसका बेस्ट क्या होगा? कैश लेना है, कुछ बेस्ट तो होगा इसके ऊपर. कार्ड से ऊपर 4000 रुपये का कैश बैक है. कैश कार्ड के लिए अगर कैश में आपकी वही चलता है. तर फायनली हां, तर काल आम्ही मोबाईल घ्यायला गेलेलो. तर मोबाईल काय भेटला नाही, म्हणजे मोबाईल होता पण मोठ्या मोठ्या दुकानामध्ये गेलेलो. एक तर आपला पहिला गेलो विजय सेल्समध्ये, त्यानंतर क्रोमामध्ये. विजय सेल्समध्ये तर सगळे ॲटिट्यूड, सर्वांना ॲटिट्यूड होता, कोण व्यवस्थित बोलत नव्हतं आणि त्यांना असं वाटत होतं की आम्ही हे शूटिंग का करतोय असं. त्यानंतर आपण हे पण केलेलं की हार्ड कॅशवरती मोबाईल घ्यायचा होता आपल्याला. तर काहीच डिस्काउंट देत नव्हते. आता हार्ड कॅशवर घ्यायचं, थोडंफार डिस्काउंट दिलं पाहिजे. तर आम्ही काय केलं, एका मोठ्या दुकानात गेलो. हे यांचा घ्या. त्यानंतर आला, हां हे आमच्याकडे असे बघत होते. हां ते झालं. त्यानंतर हां एका मित्राशी कॉन्टॅक्ट केला, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या दुकानात गेलो तर तिथे भेटलाच नाही आणि डिस्काउंट पण देत नव्हते. मग काय केलं, एका मित्राशी कॉन्टॅक्ट केला. तर आपल्याला त्या मोबाईलवरती कमीत कमी 3000चं डिस्काउंट भेटलं. म्हणून तर एक नक्की लक्षात ठेवा एक गोष्ट, की मोठ्या मोठ्या दुकानात जाण्यापेक्षा असे छोटे हे असतात दुकानदार, त्यांच्याकडून घ्यायचा प्रयत्न करा. डिस्काउंट नक्की भेटतं तुम्हाला आणि अजून वरतून ते गिफ्ट पण देतात तुम्हाला. आणि बोलतो ना आपण, नाव मोठानं लक्षण खोटा, ते त्यातलेच प्रकार आहे. हां तर ठीक आहे, चालेल. आता तुम्हाला दुकानात गेल्यावर भेटूया. ओके. हां इथेच बाय ना भेटे. अच्छा इतेश भाई, हाँ चुनावट्टी ना. हाँ चुनावट्टी. ये क्या कर रहा है? वो अनबॉक्स करने के लिए व्लॉगिंग चालू है यूट्यूब का. अरे 2 मिनट आ जाना प्रथम. यूट्यूब का व्लॉगर. चलेगा ना. चलेगा चलेगा. हाँ चलेगा क्या? ते आपले विजय सेल्स में ना बोले इसलिए कुछ क्यों ऐसा? क्या बोले अभी देखो कल. नाही ते आपलेच आहेत, त्यांना माहिती आहे. 50 बोले. ठीक है, अपना और 10 मिनट रुकना पड़ेगा, मेरा ना स्टॉक आ रहा है. चलेगा ठीक है. हाँ 10 मिनट तक रुकना पड़ेगा. चालेल. अपना इस पे यूट्यूब पे, फेसबुक पे. आप फेसबुक है देख रहे हो? फेसबुक वर ना बघता काय? ओके. अरे वाह बहुत मैंने चालू रहता है. आता पण येत आहे तुम्ही व्लॉग मध्ये. हा रेकॉर्डिंग चालू आहे. आपले सबस्क्रायबर इकडे पण भेटतात. जिथं जाऊ तिथं भेटतातच. मैं भी देखूँ. हाँ, आज हाँ. मैं नहीं देखा अभी. अपने पास तो टाइम ही नहीं रहता. मराठी मैंने- पब्लिक ज्यादा देखती है. मराठी पब्लिक ज्यादा दिखती है, मैं बताता हूँ आपको. हम भी फॉलोअर बन जाएंगे ना भाई. ये आपका दुकान का भी ऐड किया. अच्छा ऐसा हो है? हाँ. हाँ. और आपने को अच्छा, मैं आपने को अच्छा डिस्काउंट वगैरह देतो. अभी डिस्काउंट दे दो अच्छे से. दिया ना मैंने. अरे यार एकदम इतेश ने बोला ना, बात करता हूँ. इतेश ने बोला मेरे को, हाँ तो मैं बोला चल भाई अपना चलो. हाँ स्पेशल प्राइस दिया मैंने. तर काय झालं, आम्ही विजय सेल्समध्ये वगैरे गेलेलो पण डिस्काउंट दिलं नव्हतं. या सरांनी आपलं डिस्काउंट चांगलं दिलंय. हो नक्की ट्राय करा इकडे पुढच्या वेळी घेतलं. कुठे आहे माहिती आहे? घाटकोपरला घाटकोपरला K9 शॉप म्हणून आहे. जेव्हा कुठं मला पुढे इथे श्रेयस टॉकीजच्या जवळ आहे. श्रेयस टॉकीज. K9 सर्च केला की भेटतोय. K9 मोबाईल. हा तुम्ही सांगा ना एकदा. सपना हॉस्पिटल के सामने K9 मोबाइल शॉप घाटकोपर वेस्ट श्रेयस निग्रल. ओके. मल्टी ब्रँड. यस हे असंच आपलं पार्टनरमध्ये याच्यामध्ये लॉकडाऊन मध्ये चालू केलेलं. थँक्यू. तू आया तो मेरे को मालूम नहीं रहा, सही में बताओ. मुझे लगा ये वीडियो निकाल, बोला चलो अपने दोस्त से अनबॉक्सिंग के लिए आप निकाल दे. सही है. नहीं वो तो करेंगे बाद में. आपला मोबाईल आलाय. दर पकड. अरे मला अनबॉक्सिंग कर. काय उघड. नवीन फोन घेतोय ना तू, मला बोलले हा, मग तू कर ना आता. मी कशाला अनबॉक्स. तुझ्यासाठीच घेतलाय तू. माझ्यासाठी युट्यूबचा पेमेंट आला ना आपला. काय काय सांग. हो उघड तर.
इच्छा रे गावात. आपलं पेमेंट आलंय आपलं. अरे पण मला काय गरज होती याची? घे ना, आता तुला नवीन घ्यायचा होता ना फोन. घ्यायचा तर तू होता. नवीन ब्लॉग चालू करतोय. विनोला ब्लॉगिंग चालू करायचं होतं. खूप दिवस झाला हे होतं त्याचं, हे करायचं आहे, फोन घ्यायचा आहे बोला आज घेऊया. जुना फोन खूप दिवस वापरत होता. पेटीएम पर 1000 तर आहे नवीन. 100 रुपये प्राप्त हुए. आला ऑन करायला ऑन कर आता. प्राइस किती आहे सांग त्याची. त्याची हां किती आहे प्राइस. 40,000 12 GB रॅम 256 GB इंटरनल. 40,000चा फोन आहे. 40,000चा मोबाईल आहे. घे आता ऑन कर. ऑन करा आणि मचून टाका आता. हाँ अभी ये भी चालू करेगा. चालू होतोय. बापरे खूप मोठं सरप्राईज होतं माझ्यासाठी पण आहे. डेटा ट्रान्सफर चालू आहे. आपला जुन्या मोबाईल मधला डेटा तो नवीन फोन मध्ये टाकता येते दादा. कसं वाटतं तुला नवीन फोन घेऊन. काय माहित नव्हतं. मला बोलला नवीन मोबाईल घ्यायचा आहे. मला बोलला एडिटिंगसाठी हवं आहे ना. अचानक एवढं मोठं सरप्राईज. काय माझ्याकडे लवकर तुझा ब्लॉगिंगचं चॅनल चालू. ब्लॉगिंगचं चॅनल चालू करूया आपण. चांगलं काहीतरी तुझा असं पण ग्रोथ करू आपण. चालेल नक्कीच. असाच पाठिंबा राहू दे. नक्कीच आपल्याबरोबर ज्यांनी आपल्याला साथ दिली सगळ्यांना आपण मोठं करायचा प्रयत्न करू. तर दादा पेमेंटची मेथड चालू करतोय. तर दादा आपल्या नवीन फोनची पेमेंट मेथड करतोय. नाम क्या लिखा हुआ है. सनी ना. सनी रुपे सुरेश पुरी. ओके. अरे मग पासपोर्ट दाखवू नको. नाही तर पेमेंट मेथड डन झालेली आहे. ओके ओके. त्याला आता मोबाईल घेऊन झाला आणि आता इथून निघतोय. कसं वाटतं वेणू. खूप खुश आहे कारण मला एक नवीन फोनची गरजच होती. कारण मी कॉलेजला असतानाच ह्याच दुकानातनं घेतला होता 2017च्या वेळी. आणि हा माझा जुना मोबाईल जो मी तुम्हाला सांगत होतो ना, मी नवीन मोबाईल घेतला काही ब्लॉग चालू करेन, हा जुना आहे. तर आता हा नवीन घेतलाय आपण. तर लवकरच चालू करूया. तर मला खूप दिवस बोललो होता सरप्राईज देईल दादा असं वाटलं नव्हतं कधी. खूप दिवस विनू बोलत होता की मोबाईल घ्यायचा बोललो घे लवकर घे आणि तुझा चॅनल पण लवकर चालू कर. आपलाच फक्त ग्रोथ होत चाललाय, तुझा पण ग्रोथ कर. त्यामुळे जुन्या फोनमध्ये आपला कॅमेरा एवढा खास नव्हता त्यामुळे तो चालूच करत नव्हता. त्यामुळे त्याला कसं तरी जबरदस्ती आणलं आणि मोबाईल घेतला. पण आता घेतलाय नवीन. काल आपल्याला 2 दिवस यूट्यूबचं पेमेंट आलं त्यातूनच घेतलेलं आहे. तर एक सांगतो की मेहनत जेवढी करेल तेवढी चांगली आहे. आता हा पण जेव्हा मला भेटलं तेव्हा त्यांनी कुठला असा विचार नव्हता केला की आपल्याला काहीतरी फायदा होईल याच्यातून वगैरे. फक्त व्हिडिओ करायचे म्हणून यायचा फक्त. बाकी त्याला माहीत नव्हतं की याच्यातून पैसे भेटतील किंवा काय. पण त्याला भेटायला चालू झालेत आता. तर 2 वर्ष मेहनत केली आहे. कोणाला असं वाटत असेल की बाबा काय म्हणजे जेव्हा मला तेव्हा सांगायचे की तू हे काय करतोय, कशाला उगाच आपलं काय हे आपली कामं नाहीत वगैरे. पण ठीक आहे आता कुठेतरी त्याचं म्हणजे मेहनत सफल झाल्यासारखं वाटतंय. तर तुम्ही पण करत असाल विचार तर करा. पण असं कोणत्या क्रिएटरला विचारू नका की तुम्ही किती कमवता किंवा काय. ते तुमच्या सर्वस्वी तुम्ही जेवढी मेहनत कराल त्याच्यावरती आहे. येस नक्की. तर चला सर थँक्यू. चांगलं डिस्काउंट दिला आम्हाला. अजून आपले पब्लिक भेटतील. या आमच्या दुकानी या कवा पण. या आपल्या दुकानचं नाव आहे K9 मोबाईल शॉप घाटकोपर वेस्ट मध्ये. तर आपण निघूया इकडनं. चला थँक्यू थँक्यू बाय. सो मच. चला थँक्यू व्हेरी मच. भेटू. चला चलो.